नमस्कार, बीजेस क्रिएटिव्ह क्राफ्ट चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत। आत्तापर्यंत आपण या चॅनलवरील सर्व क्रिएटिव्ह व्हिडिओज पाहिला असणारच आणि त्यातील काही क्राफ्ट्स आपण स्वतः घरी बनवण्याचा प्रयत्नही केला असाल याची मला खात्री आहे। कारण कमी बजेट, सोपी पद्धत व टाकाऊपासून टिकाऊ ही बीजेस क्रिएटिव्ह क्राफ्टची खासियत आहे। या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या मूर्त्या या इको फ्रेंडली शाडू माती, टाकाऊ कापड इत्यादी वापरून बनवल्या आहेत। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल व्हिडिओची लिंक पाहू शकता। या व्हिडिओमध्ये आपण गौरी गणपती सजावट आकर्षक पद्धतीने कशी करावी हे पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण जर पहिल्यांदा हा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। आजची थीम ही युनिक आहे। यात आपण गौरी आगमनापासून ते गौरी विसर्जनापर्यंतच्या पूर्ण विधी देखाव्याद्वारे पाहणार आहोत। सजावटीच्या विविध स्पर्धांमध्ये या देखाव्याने अनेक पारितोषिके पटकावली आहेत। चला तर मग पाहूया हा अप्रतिम देखावा।
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.